इंडेंट अलाइनमेंट. इंडेंट म्हणजे बाकीच्या इंडेंट अलाइनमेंट. इंडेंट म्हणजे बाकी ओळींच्या तुलनेत या पॅरेग्राफमधील ओळी मार्जिनपासून किती आत आहेत ते अंतर. डॉक्युमेंटमधील सिलेक्ट केलेल्या पॅरेग्राफचा इंडेंट उजवीकडे सेट करण्यासाठी होम टॅबमधील पॅरेग्राफ ग्रुपमधील इन्क्रीज इंडेंट बटनवर क्लिक करा. तसेच डावीकडे सेट करण्यासाठी डिक्रीज इंडेंट बटनवर क्लिक करा. डॉक्युमेंटमधील सिलेक्ट केलेल्या विविध पॅरेग्राफची पहिली ओळ इंडेंट म्हणजेच इतर ओळींपेक्षा थोडी आत सेट करण्यासाठी पॅरेग्राफ हेडिंग समोरील डाऊन ॲरो बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर पॅरेग्राफ डायलॉग बॉक्स ओपन होतो. त्यानंतर इंडेंट ग्रुपमधील स्पेशल हेडिंग खालील डाऊन ॲरोवर क्लिक करा आणि फर्स्ट लाईन पर्याय निवडून ओके बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर पॅरेग्राफमधील पहिली ओळ इंडेंट झालेली दिसत आहे. डॉक्युमेंटमधील सिलेक्ट केलेल्या विविध पॅरेग्राफची पहिली ओळ इंडेंट म्हणजेच इतर ओळींपेक्षा थोडी आत सेट करण्यासाठी पॅरेग्राफ हेडिंग समोरील डाऊन ॲरो बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर पॅरेग्राफ डायलॉग बॉक्स ओपन होतो. त्यानंतर इंडेंशन ग्रुपमधील स्पेशल हेडिंग खालील डाऊन ॲरोवर क्लिक करा आणि फर्स्ट लाईन पर्याय निवडून ओके बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर पॅरेग्राफमधील पहिली ओळ इंडेंट झालेली दिसत आहे.